कांदो भाजताना थोडासा जर मीठ हा तर पहिलीच घालून घेयात, म्हणजे कांदो बरो मऊ लुसलुशीत जाता. ह्यो आमचो कांदो भाजला. आम्ही त्याच्यात हिरवी मिरसांगे घालूया आणि लसूण घालूया. आता त्याच्यात आम्ही ही जी फुला आम्ही जी धुवून घेतला ती फुला घालूया. आणि ती ढवळून घेऊ पाहिजे. सगळ्यात शेवटी ह्याच्यात कोकम घालपाचे. तर आमची ही भाजी तयार झाली आहे. तर आम्ही ती काढूया.